विद्यार्थी मित्रांनो, रोजच्या रोज जर एकच प्रकारचे आपल्याला अन्न दिले तर आपल्याला आवडेल का? स्वयंपाकघरात रोजच फक्त साधी वांग्याची भाजी आणि पोळी तुम्हाला दिली तर तुम्हाला आवडेल का? अर्थातच नाही. आपल्याला हवी आहे अन्नपदार्थामध्ये, आपल्या आहारामध्ये विविधता. मग ही विविधता आपल्याला कशी प्राप्त होते, कशी मिळते? बऱ्याचदा आपण भुकेप्रमाणेसुद्धा अन्न खातो, भुकेप्रमाणे आपलं जेवण हे कमी जास्त प्रमाणात असते, तर आवडीनिवडीप्रमाणेसुद्धा आपलं अन्न कमी जास्त प्रमाणात असते. मग त्यासाठी हवी अन्नपदार्थात विविधता. मग अन्नपदार्थात विविधता कशी येते? आपल्या देशामध्ये ऋतुमानानुसार वेळोवेळी पालेभाज्या, फळभाज्या आपल्याला प्राप्त होतात, त्यानुसार आपल्या अन्नपदार्थामधील विविधताही ठरत जाते. तसेच वर्षभरात येणाऱ्या सणानुसारसुद्धा आपल्या अन्नपदार्थामध्ये विविधता येते. सणासुदीच्या दिवसात आपण गोडधोड खातो. त्याचप्रमाणे आपण कोणत्या क्षेत्रामध्ये राहतो यावरसुद्धा आपल्या अन्नपदार्थामध्ये विविधता असते. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल, जर तुम्ही कोकणामध्ये गेलात किंवा भंडारा, गोंदिया या जिल्ह्याकडे गेला तर तिथे भाताचे पीक भरपूर प्रमाणात होते, म्हणून तिथे रोजच्या जेवणात भाताचा वापर जास्त केला जातो. तर कोकणामध्ये भातासोबत मासे खाल्ले जाते. कुठल्या कुठल्या भागात जर ज्वारी, बाजरी, जर आपण खानदेशामध्ये गेलो तर ज्वारी बाजरीचं पीक तिथे जास्त प्रमाणात असते, तर तिथे भाकरही जास्त प्रमाणात खाल्ली जाते. म्हणजे आपण कोणत्या भौगोलिक क्षेत्रात राहतो, ऋतू कोणता आहे, यानुसार आपल्या अन्नपदार्थामध्ये विविधता येत असते. आणि या अन्नपदार्थातील विविधतेमुळे आपले जेवण म्हणजे आपला आहार हा उत्कृष्ट होत असतो, आणि त्यातून आपल्या शरीराची वाढ होत असते, आणि आपण केलेल्या कार्यामधून जी आपल्या शरीराची झीज होते ती झीज भरून निघत असते. म्हणून आपल्या रोजच्या जीवनात म्हणजेच अन्नपदार्थामध्ये विविधता असणे खूप आवश्यक आहे.